नमस्कार, मी रजनी कुंभार फ्रंटलाईन न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या गावात देशसेवा करणाऱ्या जवानांच्या कुटुंबाला वाळीत टाकण्याचा प्रकार. रुकडी येथले देवेंद्र शिंगारे हे भारतीय सैन्य दलात देशसेवा बजावत असून त्यांच्या कुटुंबासह अन्य 7 कुटुंबांना धनगर समाजाचे अध्यक्ष काशीनाथ शिंगारे यांनी गेल्या 8 वर्षापासून धार्मिक व सामाजिक बहिष्कार टाकला असून हातकणंगले पोलिसांनीही या कुटुंबाला न्याय देण्यात असमर्थता दर्शवली आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या गावातच अशा प्रकारची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव अनेक वर्षापासून खासदार बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने आणि विद्यमान खासदार धैर्यशील माने यांचं गाव म्हणून देशभरात प्रसिद्ध आहे. गेल्या 50 वर्षात ग्रामपंचायतीवरही माने गटाची सत्ता आहे. या ठिकाणी धनगर समाजाची वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. हा समाज नेहमी माने घराण्याच्या पाठीशी ठामपणे राहिला आहे. या समाजाचे नेतृत्व माने गटाचे काशीनाथ शिंगारे करत आहेत. या समाजातीलच देवेंद्र शिंगारे हे सैन्य दलात सेवा बजावत आहेत. काशीनाथ शिंगारे यांनी जवान देवेंद्र शिंगारे यांच्या कुटुंबासह काशीनाथ पिराजी शिंगारे, बाजीराव सुभाष शिंगारे, माणिक दत्तात्रय शिंगारे, मुरारी सत्याप्पा शिंगारे, सूरगोंडा मुरारी शिंगारे या कुटुंबावर गेल्या 8 वर्षापासून सामाजिक व धार्मिक बहिष्कार टाकला आहे. या कुटुंबाबरोबर समाजातील अनेक कोणी बोलले तर त्यांना 3,000 पासून 5,000 रुपयापर्यंत दंड आकारला जातो. या कुटुंबातील विद्यार्थ्यांच्यावरही शाळेत सुद्धा बहिष्कार टाकला जातो. मंदिरामध्ये पूजा अर्चेचा मान असतानाही तो दिला जात नाही. दादागिरी आणि धमकीची भाषा वापरली जाते. त्यामुळे ही कुटुंबे नेहमीच दबावाखाली जगत आहेत. देशी सेवा बजावणाऱ्या सैनिकावरही अन्याय होत आहे. याबाबत सैनिक देवेंद्र शिंगारे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून तक्रार केली, पण राजकीय दबावाखाली कोणतीही कारवाई न करता जवानाला पोलीस ठाण्यातून हाकलून लावून दिले. अन्य कुटुंबांनी हातकणंगले पोलीस ठाण्याकडे तक्रार केली असता त्यांनाही न्याय मिळाला नाही. पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि खासदारांचा गाव असणाऱ्या रुकडीमध्ये अशी अन्यायकारक घटना या काळात घडत असेल तर ते दुर्दैव म्हणायला हवे. या कुटुंबांनी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडेही दाद मागितली आहे, पण न्याय मिळणे कठीण बनले आहे. धन्यवाद. ह्यांचे स्पेशल कर उभारलेलं म्हणायचं तर दंड बंद दिली एक 5 मिनिट. काय सांगितलं मला जाडेचा फोन त्याला गेला आहे, त्यांची बाजू मांडायला काय करणार तुमच्यावरून? मी देवेंद्र शिंगारे आर्मीमध्ये आहे. मी ड्युटीवर असताना आमच्या कुटुंबाला इथे बहिष्कार टाकलेला आहे. आमच्या कुटुंबातील व्यक्तीबरोबर कोणीही बोलत नाही,
फोन बोलल्यानंतर लगेच काशीनाथ शिंगारे यांचा फोन येतोय की तू त्यांच्याबरोबर बोललास कसं, तुला दंड द्यावा लागेल, दंड नाही दिलास तर तुला वाळीत टाकेन अशी धमकी देतोय. आम्हाला आमच्या मंदिरमध्ये प्रवेश नाही, आम्हाला पूजापाठ मिळत नाही, आमच्या हक्काची पूजापाठ मिळत नाही. आम्हाला जो धार्मिक अधिकार आहे तो आम्हाला काढून घेतलेला आहे. परत आम्ही देशसेवा करत असताना जर आमच्या कुटुंबामध्ये असा जर प्रॉब्लेम झाला तर आम्ही देशसेवा करायची कशी आणि देशाला लढवायचं कसं. तरी पण मी काय सांगतो की असं जर प्रत्येक ठिकाणी झालं तर हुकुमशाही निर्माण होईल या भारतामध्ये. आणि हुकुमशाही म्हणता म्हणता एक बार गुलामगिरीत आपला भारत देश जाईल. आणि अशा लोकांना जर वेळीच जर बंदोबस्त नाही केला तर ही लोक नंतर देश बुडवायला सुद्धा कमी पडत नाहीत. त्यांना जर एका सैनिकाविषयी जर एवढा आदर असेल तर ते या देशात त्यांना या देशाविषयी किती प्रेम आहे हे उघड उघड दिसून येते. परत ह्या लोकांचं काय झालं आहे की पूर्वीपासून ह्या लोकांनी म्हणजे लोकांना दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कोण जर आलं तर प्रत्येकाला म्हणायचं तू असं केलास, तू हिशोब विचारलास, तुला मी दांडक्याच्या आडवं यालास, लंगोटा घालून ये, ह्या शब्दात त्यांची भाषा आहे. त्यामुळे येथील समाजसुद्धा पूर्ण कंटाळून गेलेला आहे. फक्त ह्या 7-8 कुटुंबाने याच्याविरुद्ध आवाज उठवलेला आहे. बाकी पूर्ण समाजसुद्धा यात पीडितच आहे. कुणाकडे न्याय मागितला तुम्ही? आम्ही हा न्याय हातकंडे आमचे वडील ते मी ड्युटीवर असल्यानंतर हातकंडे पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. त्यांना टोलवाटोलीची उत्तर दिली. मी पण सुट्टी आल्यानंतर गेलो तर त्यांनी आम्हाला जो रिस्पॉन्स द्यायला पाहिजे होता, जो न्याय द्यायला पाहिजे होता, त्यांनी त्याच भाषेत त्यांनी न्याय दिलेला नाही. उलट त्यांनी आम्हाला पुरावा द्या, तुमचं काय पुरावा आहे ह्या शब्दात त्यांनी आम्हाला देऊन आम्हाला टोलवाटोली करून तिथून टोलवाटोलीची उत्तर देऊन आम्हाला घालवलं. शेवटी न्याय मिळाला? शेवटी न्याय हा मिळालाच नाही.